नमस्कार. काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो. मित्रांनो, आत्ताच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आपण या चॅनलवर यापूर्वी जवळजवळ 7-8 असतील 8-10 राजकीय कविता घेतलेल्या आहेत प्रसंगानुरूप. पण बाकी माझ्या ज्या काही कविता होत्या त्यात मालवणी 2-4 असतील, बाकी मराठी, त्या आपण खास निवडणुकीपर्यंत सगळं ऐकणार आहोत. अगदी 1-2 दिवसाच्या फरकाने आजची ही कविता त्या मालिकेतील निवडणूक पर्वाच्या सादरीकरणातील राजकीय कवितेतली पहिली कविता आहे मालवणी. व्यवस्था बदलीत कोण. तर व्यवस्था बदलीत कोण म्हणजे दर 5 वर्षांनी निवडणूक आपल्याकडे येतात, नेते आपल्याकडे हात जोडत येतात. मालवणीत सांगायचं, हात जोडत येतात, अगदी ओळख दाखवतात, आपण तुमच्या घरचेच म्हणतात आणि मतं मागतात. आणि त्यानंतर मग जे करायचं तेच करतात. एकतर प्रसिद्धी माध्यम आपण बघितले, फेसबुक म्हणा किंवा आणखीन काही, तर कार्यकर्ते जे आहेत अगदी कट्टर म्हणून सतरंजी, ते एकमेकाच्या उरावर बसतात. ज्या नेत्याच्या विरोधात बोलतात, धिंगाणा घालतात, आणि ज्या नेत्यासाठी तोच नेता त्या नेत्याला जाऊन संध्याकाळी भेटतो. आणि कार्यकर्ते उताने पडतात, तरी पण त्यांना त्याचं काही भान नसतं. ते असेच असतात. म्हणजे नेते सगळं आतून एकच असतात. एकदा पक्ष सोडून गेलेला दुसरीकडे नेता, तिकडे काय संधी मिळत नाही म्हटलं परत स्वगृही आला म्हणजे परत त्या पक्षात येतो. ह्यांचं चालूच असतं आत बाहेर सतत. पण आपण मात्र एकमेकाचे दुश्मनी करतो, वैरी होतो, एकमेकांना शिव्या देतो विनाकारण. तर तितकं राजकारण गंभीरपणे घेता कामा नये. म्हणजे नेता कुठलाच विश्वासार्ह नाही आहे. दुसरी गोष्ट, काही लोक राजकारण म्हटलं की असं झिडकारतात अंगावर झुरळ पडल्यासारखं. तसंही करून जमणार नाही. कारण तुम्ही काय खावं, एका दिवसात 2दा जेवावं की 3दा जेवावं की एकदाच जेवावं, हे सुद्धा तिथेच ठरतं. त्या विधानसभेत, लोकसभेत ठरते. राजकारणीच ठरवतात. आपलं सगळंच दैनंदिन जीवनच त्यांच्यावर अवलंबून आहे. तेच ठरवतात. दुर्दैवाने त्यांनाच सगळे अधिकार आहेत, आपल्याला अधिकारच नाहीत. आपण म्हणतो फक्त लोकशाही, पण लोकशाही आहे की नेतेशाही आहे तुम्हीच विचार करा. एखादा सरकारी कर्मचारी त्याची काही चूक नसताना जरी जेलमध्ये गेला, एक रात्र राहिला, तरी तो ताबडतोब बडतर्फ होतो. त्याची चौकशी केल्याशिवाय त्याला काही वर्ष लागतात. झगडा करून तो मग कामावर आला तर, केस जिंकल्यानंतर. पण नेता मात्र तुरुंगात असताना निवडणूक लढवतो, निवडून येतो, तो मंत्रीसुद्धा होतो. तुरुंगात असताना निवडणूक लढवू शकतो, पण तुरुंगात एक रात्र राहिला म्हणून त्याला सरकारी नोकरी द्यायची जाते. ही इतकी शोकांतिका आहे. लोकांसाठी काय, लोकांसाठी काही नाही, सगळ्या नेत्यांसाठीच आहे. तेच कशाला 30-35 वर्ष सेवा करतो माणूस, सरकारी नोकर, त्याला आता पेन्शन बंद केलेली आहे. त्यांना सेवानिवृत्ती वेतनाची गरज नाही, त्यांना नाही. पण हे आयुष्यभर भ्रष्टाचार करून अरबोपती होतात. अरबोपती. आपल्याला अंदाज येणार इतका अमाप पैसा कमवतात. पण यांना मात्र वेतनसुद्धा आहे आणि सेवानिवृत्ती वेतनसुद्धा आहे, पेन्शनसुद्धा आहे, आणि ती पण लाखांच्या पटीत आहे. आणि काही राज्यांनी बंद केली, पण आपल्याकडे आहे सुरू, अजूनही सुरू आहे. आणि 3-3दा 4-4 पदावर असल्यानंतर ती पेन्शन असं मिळतात असं म्हणतात. म्हणजे एखादा माणूस विरोधी पक्ष नेता असेल तर ती पेन्शन वेगळी, आणखी कधी मंत्री असेल त्याच्या कारकिर्दीत तर ती पेन्शन वेगळी, अशी लूट चालवलेली आहे. आणि तरी म्हणतात लोकशाही. कर्मचारी इमानदारीत काम करतो, त्याची पेन्शन बंद. पण हे 6 महिने जर राहिले आमदार खासदार यांची पेन्शन चालू, तरी लोकशाही, नेतेशाही नाही. खरी तरी नेतेशाहीच आहे. आता ह्या ज्या कविता आहेत त्या कविता राजकीय कविता असतील, त्या कुठल्याही पक्षाचा उदो करण्यासाठी नाही आहेत किंवा कुठल्याही पक्षाला धारेवर धरण्यासाठी, टीका करण्यासाठी नाहीत. जे काय राजकारण आत्ता या 5 वर्षात खूपच वाईट चाललंय, त्यापूर्वीच सुद्धा तसं खूप चांगलं होतं असं नाही. म्हणजे आपण जे कवितेमध्ये तुम्ही बघताय, मी बघतोय, तेच ह्या कवितेत मांडलेलं आहे. त्यात कुठल्या पक्षाला लक्ष करावं आणि कुठल्या पक्षाला आपण झुकता माप द्यावं असं नाही.
ते ज्याने त्याने आपल्या मताने ठरवायचं आहे. म्हणजे कवितेचा तो उद्देशच नाही कोण बरोबर कोण चूक. कवी किंवा लेखक जे समाजात बघतो तेच मांडतो. आता हे कवितेतच मांडलं असं नाही. मी गेली अनेक वर्ष वृत्तपत्रात सुद्धा लेखन करतो. त्यात सामाजिक विषयाबरोबर दैनंदिन विषयाबरोबर राजकीय विषय सुद्धा असतात. त्यामुळे कविता लिहिल्याच मुद्दाम लिहिल्याच असं काय होत नाही आहे. जे बघतो ते उतरतो. तेव्हा ह्या ज्या पुढच्या आता ही आजची कविता आणि त्या पुढच्या कविता 10-12 ज्या राजकीय कविता सादर आपण करणार आहोत, 10-15 कविता असतील, त्या कुठल्याही पक्षाच्या हितासाठी किंवा कुठल्या पक्षात द्वेषासाठी नाही आहेत. तर तसं कोणी घेऊ नका. तसं वाटलं तर तो योगायोग समजायचा. कारण जे समाजात घडतं तेच लिहिलेलं आहे. आजची कविता ऐका, एन्जॉय करा, तुमची मतं मांडा आणि पुढे 1-2 दिवसांनी कविता येतील. कारण 10-12 कविता त्या आता 20-25 दिवसात पूर्ण झाल्या पाहिजेत निवडणुकीपूर्वी असं मला वाटतं, म्हणून हे घेतलेलं आहे. तर त्या कविता ऐका आणि तुमची मतं कळवा. कविता ऐकून तुमची मतं बनवा. काय चुकलं असेल तरी सांगा आणि काय हवं असेल तरी सांगा. आता आपण कविता ऐकूया. व्यवस्था बदलीत कोण. ऐका. निवडणूक गेली काय सगळेच भेटाक येतात. निवडणूक गेली काय सगळेच भेटाक येतात. आस्त्यान चौकशी करून जुनी ओळख दाखवतात. आमकाच मत द्या म्हणून हातापाया पडतात. आमकाच मत द्या म्हणून हातापाया पडतात. खाली वाकान नमस्कार काय करतात. खाली वाकान नमस्कार काय करतात. नंतर आपलं काम असलं की आपणाक नमस्कार करूचो लागतं. आमकाच मत द्या म्हणून हातापाया पडतात. खाली वाकान नमस्कार काय करतात. वचननामे आणि जुन्या कामाचे फोटो धाडतात. वचननामे आणि जुन्या कामाचे फोटो धाडतात. दुसऱ्यान केलेली कामं आपण केली म्हणतात. दुसऱ्यान केलेली कामं आपण केलं म्हणतात. ह्या करीन ता करीन अशी बतावणी मारतात. ह्या करीन ता करीन अशी बतावणी करतात. हक्कान कायव काम सांगा असं वचनही देतात. हक्कान कायव काम सांगा असं वचन देतात. गल्ली बोळ घरान घर पिंजून काढतात. गल्ली बोळ घरान घर पिंजून काढतात. 15 दिवस रात्रीचे दिवस करतात. 15 दिवस रात्रीचे दिवस करतात. सभेत एकमेकांची उणीधुणी काढतात. सभेत एकमेकांची उणीधुणी काढतात. आपणच कसे इमानदार ह्याच सांगतात. आपण कसे इमानदार ह्याच सांगतात. आचारसंहितेच्या आधी कामाची घाई करतात. आचारसंहितेच्या आधी कामाची घाई करतात. दिवसभर भांडण रात्री एकठाई जमतात. दिवसभर भांडण रात्री एकठाई जमतात. पगार पेन्शन वाढीक सगळे एक होतात. पगार पेन्शन वाढीक सगळे एक होतात. स्वतःचा भला करूचे मागे लागतात. स्वतःचाच भला करूचे मागे लागतात. जनतेचे नेते पण चमच्यांच्या गारड्यात असतात. जनतेचे नेते पण चमच्यांच्या गारड्यात रमतात. मतदारांची ओळख दिलेली वचना विसरतात. निवडून येणार मतदारांची ओळख दिलेली वचना विसरतात. 5 वर्ष आपल्याच मस्तीत थाटात जगतात. पुन्हा निवडणूक केल्यावर मतमागू घेतात. पुन्हा निवडणूक केल्यावर मतमागू घेतात. वर्षानुवर्ष असाच चालला हा बोलात कोण. वर्षानुवर्ष असाच चालला हा पण बोलात कोण. बोललो कोण तर त्याचं ऐकात कोण. बोललोय कोण तर त्याचं ऐकात कोण. ह्या सगळ्यांका सांगा जबाबदार कोण. ह्या सगळ्यांका सांगा जबाबदार कोण. ह्याचा सगळा चालला हा त्याका जबाबदार कोण. आणि ही सगळी व्यवस्था बदलीत कोण. आणि ही सगळी व्यवस्था बदलीत कोण. मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला बरोबर वाटला चूक वाटला म्हणजे कविता आवडली नाही आवडली तर तुमची मतं जरूर मांडा. तुमच्या काय अनुभव असेल तर जरूर सांगा. ह्या चॅनलवर आधीच्या जवळजवळ 260-65 कविता आहेत त्या ऐका सवड असेल तशी. आणि ही कविता आपल्या आप्त मित्रमंडळांना जरूर पाठवा. तसेच ह्या चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणी जुन्याचं राहिलं असेल चॅनल सबस्क्राईब करा. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.